पंचगुण ब्राह्मणे सावधाने सुन मिथ्यावसये दूत मध्ये काम कामिनी मद साधे प्राणी मारणे राजगुण सुवर्ण मध्ये रिपुगण ही पंचस्थान तारे देला जहिय धर्म संघ मेला तक्षणे राजार वचने कଳି बसिला पंचस्थान प्रणमी अभिमन्यु बला कଳି जुग को स्थान देला से धर्मशील जन्हे मेरु स्वभावे लोकपति गुरु तपस उच्च दया तिनी वृषभ पाले मणे मानी निज विषयर पाळुनी वर्तिला ये चारि चरणे स्वभावे स्वधर्म पाळुनी राजा उचित ये प्रमाणे धर्मनंदन धरी कोळी तपे अरण्ये जीवा काळे हेमंत शिक्षा ताकू देई स्वर्गे चलिले पांच भाई सेही प्रकारे मने गुणी धीरे कौरव शिखामणि हस्तिनापुरे राजनीति प्रजा पालने चक्रवर्ती हिमंते अभिमन्यु सुत प्रजा पालने सुविदित जाहार राजे तुम्हे थाई हरि भजने पाप दही से हरि चरित विश्वास कहे जगन्नाथ दास।